नमस्कार, ॲग्रीबज या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत दूध काढण्याच्या आधुनिक पद्धतीविषयी माहिती. दूध काढण्याच्या आधुनिक पद्धतीविषयी माहिती घेत असताना प्रामुख्याने आपण दूध काढण्यामध्ये दोन प्रकारच्या पद्धती पाहतो. यामध्ये पारंपरिक दूध काढण्याची पद्धत आणि आधुनिक दूध काढण्याची पद्धत. यामध्ये खेड्याकडे पारंपरिक पद्धतीनेच दूध काढले जाते, पण जर जनावरांची किंवा गायींची संख्या जास्त असेल तर पारंपरिक पद्धतीने दूध काढणे शक्य नाही. त्यामुळे वेळेची आणि पर्यायाने पैशांच्या बचतीसाठी आधुनिक पद्धतीचा अवलंब केला जाणे गरजेचे आहे. वाढत्या मजुरांचा तुटवडा दूर करण्यासाठी यांत्रिकीकरणाकडे वळणे गरजेचे आहे. प्रामुख्याने दूध काढण्यासाठी आपण मिल्किंग मशीनचा वापर करू शकतो. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या मशीनचा वापर करण्याची पद्धत आणि वापराचे फायदे जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण पाहणार आहोत की मशीन वापरत असताना गाईची कास कशी स्वच्छ केली गेली पाहिजे. आपण व्हिडिओमध्ये पाहतच आहात की पाण्याच्या वापराने हाताने तुम्ही गाईची कास व्यवस्थित स्वच्छ करून घ्या. शेण असेल, माती असेल, चिखल असेल किंवा काहीही इतर काही लागलेलं असेल तर गाईची कास प्रथम पाण्यानं स्वच्छ धुवून घ्या. यानंतर मशीनचे जे क्लस्टर आहे, चार क्लस्टर चार टोकाला तुम्ही बसवून घ्या. गाईचे सडांना ते व्यवस्थित बसवून घ्या. मशीन हे फुल्ली ॲटोमॅटिक आहे. मशीन हे लाईटवर चालणारे आहे, त्याच्यामुळं ते अगदी सिंगल फेजच्या मोटरवर ते चालतं आहे आणि अगदी कमी युनिटमध्येही ते वापरलं जाऊ शकतं. मशीन वापरायला एकदम सेफ आणि सिक्युअर आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहूच शकता की या व्हिडिओमध्ये एक मुलगी हे मशीन ऑपरेट करत आहे. तर मशीन लावल्यानंतर मशीन फुल्ली ॲटोमॅटिक आहे. ज्यावेळेस गाईच्या दूध द्यायची क्षमता कमी संपते किंवा दूध गाईच्या सडातलं दूध संपतं, त्यावेळेस ते मशीन ॲटोमॅटिकली बंद होतं. त्याच्यामुळं याची भीती नाही आहे की किती वेळ आपण ते ठेवायला पाहिजे, किती वेळानंतर काढायला पाहिजे. गाईची दूध देण्याची क्षमता संपली की ते ॲटोमॅटिकली बंद होतं. मशीन दूध काढून झाल्यानंतर दुसऱ्या गाईला ते जोडण्याच्या पूर्वी आपल्याला एकच काळजी घेणं गरजेचं आहे की मशीनचे जे क्लस्टर आहेत तर ते तुम्ही व्यवस्थित स्वच्छ केले पाहिजेत. मशीनच्या वापरामध्ये एक फायदा आहे की दूध काढण्यामध्ये जे हायजीन आहे त्याची प्रॉपर काळजी घेतली जाते आणि पारंपरिक पद्धतीमध्ये जे काही सडांना इजा होते तर त्या इजा या मशीनच्या वापरामुळे होत नाहीत. बऱ्याचदा शेतकऱ्यांचा गैरसमज मशीनच्या वापराबाबत असा होतो की मशीनमुळे गाईंच्या सडातून रक्त येते किंवा गाईंना त्रास होतो, तर असं काहीही नाही. जे नवीन आधुनिक मशीन आहे ते फुल्ली ॲटोमॅटिक आहे आणि पूर्वीही मी सांगितलं की गाईची दूध देण्याची क्षमता संपली की ते ॲटोमॅटिकली बंद होतं. त्याच्यामुळं रक्तस्राव होणं किंवा काही वेगळा त्रास होणं अशा काहीही गोष्टी या मशीनच्या वापरामुळे होत नाहीत. आजच्या या व्हिडिओमधील माहिती आपल्याला कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.